श्री विठ्ठल संत स्तुती प्रकरण। संतांचा तो संग नव्हे भलतैसा, पालटावी दशा तात्कालिक। चंदनाचे संगे पालटती झाडे, दुर्बळ लाकडे देवा माथा। हे का ऐसे व्हावे संगती स्वभावे, आणिकेन पालटावे देहालागी। तैसा निसंगाचा संग अग्रगणी, जनी ध्याय मनी ज्ञानेश्वरा। संत हे कोण तरी देवाचे हे डोळे, पूजेविन आंधळे देवाची ये। कोण्या नेत्रे देव पाहे तुझकडे, यासाठी आवडे संत करी। संत ऐसे करी देवाचे कान, सांडियेल्या ध्यान कोण ऐके। संत पुससी तरी देवाचे ते पाय, आगमान गमे सोय मागाडिये। संत पुससी तरी देवाचे ते पाय, धरुनिया सोय दाविती हरी। संत म्हणसी तरी देवाचा हा गळा, जेणे रस आगळा वेदादिका। संत जरी पुससी तरी देवाचे वदन, माझे ते वचन संत झाले। परादियाचारी सांडूनी मीपणी, संत बोले वाणी विठोबाची। परिचयाचारी आनंदा माझारी, संत झाले अंतरी पडजिभ देवा। अक्षर जे नासिले अक्षर ते काढिले, निशब्दाचे झाले बोले संत। शब्द तो उडाला नाद तो बुडाला, भेद तो आटला माया भावी। विठोवटावरी पारंबिया झाले, केश ते वाढले माय संत। कुरळ होऊन या देती ते सुढाळ, म्हणे जनी ओवाळ जीवे भावे। आंधळ्याची काठी अडकली कवणे बेटी, माझिये हरणी गुंतली सकोणे राणी। मुके मी पाडस चुकले भोवे पाहे वास, तुझ विण काय करू प्राण किती कंठी धरू। आता जीव जाऊ पाहे धाव घाली माझे माई, माझी भेटवा जननी। संता विनवी दासी जनी, आली या जन्मासी शरण जावे विठोबासी। तेणे सुफळ संसार हो का नारी अथवा नर। व्रत करा एकादशी, नामकथा अहर्निशी। होय पापांचे निर्मूळ, वंशी सुखाचे सोहळे। न लगे योग याग तपे, तुम्हा सांगितले सोपे। हेची तुम्हासी विनंती, म्हणे दासी धरा चित्ती। आले व्रत एकादशी, जनी गेली राऊळाशी।
बुका घेऊन या माळा, पाणी भरोनी भोपळा, येता दुरोनी देखिले, अवघी घामाघूम झाली, होईल देवासी विटाळ, झाली फराळाची वेळ, फुले माळा विखुरली, तुंब्याची ते गत झाली, देही प्रेमाचे भरित, देवा जोडी दोन्ही हात, नेत्री अश्रूंची आधारा, केला संकल्प सारंग धरा, जनी बाहेर घातली, थोर गहिवरे दाटली. पंढरपूर जगमुक्तीचे माहेर, आषाढी मासी एकादशी, यात्रा दाटे 4 दिवसी, शंकर डोलतसे कैलासी, गिरिजावर भीमा चंद्रभागा दोन्ही, वाहती आनंदे करुनी, यात्रा उतरतसे मधुनी, जळ सुंदर संत सनकादिक येती, टाळ मृदंग वाजती, घोष अमरपुरी उमटती, बहु गजर वंदुन वेणुनाद भावे, स्नान पद्माळा करावे, दर्शन विठोबाचे घ्यावे, उभा विटेवर एक वेळ संसारा येऊनी, पांडुरंग पहावा नयनी, जनी ध्यातसे निशिदिनी, सारंगधर जगमुक्तीचे माहेर पंढरपूर. सावळा गोविंद सावळे हे लेणे, सावळ्याने मन वेडे केले, सावळ्याच्या कानी सावळी कुंडले, सावळी पाऊले आलिंगिली, सावळी कस्तुरी सावळी हे शोभा, सावळा का उभा पाहियेला, सावळा तो वेळू सावळी ते गाय, सावळी रखुमाई पाहियेली, जनी म्हणे आता सावळा भेटून, जावे निंबलोण केले आजी, मज सावळ्याने घातियेली मिठी, आता माझ्या पोटी नारायण, देह माझा देव सावळा गोविंद, उभारे गोविंद नारायण, अंगावरी लोट पुरदाट आला, संत हे लावला नारायण, चैतन्य चेतले भक्ती मुक्तावली, मुळीची माऊली नारायण, जनी नामयाची मूर्ती गोविंदाची, उभी आनंदाची पंढरीत, पाहता पंढरी राया, त्याच्या मुक्ती लागे पाया, पुरुषार्थ चारी, त्याचे मोक्ष आर्जव करी, धन संपत्तीचा दाता, होय पाहता पंढरीनाथा, संतांचे चरणी लोळे नाचे दासी जनी, विष्णू मुद्रेचा अंकिला, तोची वैष्णव एक भला, अहम जाळोनी अंगारा, सोहम भस्मी तीर्थ सारा,
विष्णुमाया द्वारावती भक्ती मुद्रा त्या मिरवती पंचायतन पूजी भावे अहम सोहम भस्मी नावे प्रेम तुळसी कानी म्हणे नामयाची जनी वैष्णव तो एक इतर ती सोंगे ठसे देवनी अंगे चितारिती जिचे योनी जन्मला तिसी दंडू लागला तीर्थरूप केला देश धडी नाही कोणी ब्रह्मज्ञान जो का दुराचारी अखंड द्वेष करी सज्जनांचा विद्येच्या अभिमाने नायिके कीर्तन पाखांडी हे म्हणे करीती काई पंचरस पात्रा कांता हे बुडविती उद्धरलो म्हणती आम्ही संत कीर्तनाचा द्वेष करी जो चांडाळ तयाचा विटाळ मातंगीसी वैष्णव तो एक चोखा मेळा महार जनी म्हणे निर्धार केला संती पंढरीचा वार करी त्याचे पाय माझे शिरी हो का उत्तम चांडाळ पायी ठेवीन कपाळ वंद्य होय हरिहरा सिद्धमुनी ऋषेश्वरा मुखी नाम गर्जेवाणी म्हणे नाम याची जनी आले वैष्णवांचे भारे दिसे हरिनाम नगारे अवघी दुमदुमली पंढरी कडकडाट गरुड पारी टाळ मृदंग धुमाळी रंगणी नाचे वनमाळी ऐसा आनंद सोहळा दासी जनी पाहे डोळा स्त्री जन्म म्हणूनी न भावी उदास साधू संताईसे केले जनी संतांचे घरची दासी मी अंकिली विठोबाने दिली प्रेम कळा विदुर सात्विक माझी एकुळीचा अंगीकार त्याचा केला देवे न विचारिता कुळ गणिका उद्धरिली नामे सरती केली तिही लोकी ऋषींची कुळे उच्चारिली जेणे रवरवी तेने वस्ती केली नामयाची जनी भक्ती ते सादर माझे ते साचार विटेवरी भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ आत्मस्वरूप स्थिती सावळी ते मूर्ती हृदयी पिंपली देहो बुद्धी पालटली माझी साची धन्य माझी भक्ती धन्य माझा भाव हृदयी पंढरी राव राहतसे धन्य माझा जन्म धन्य माझा वंश धन्य विष्णुदास स्वामी माझा आशा तृष्णा कैशा मावळल्या दोन्ही चित्त विठ्ठल चरणी जडोनी ठेले नामयाची जनी विश्रांती पैझाली हृदयी राहिली विठ्ठल मूर्ती
वामसव्य दोहीकडे देखी कृष्णाचे रूपडे. आता खाले पाहू जरी चहूकडे दिसे हरी. चराचरी जे जे दिसे ते अविद्याची नासे. माझे नाठवे मी पण तेथे कैचे तुझेपण. सर्वाठाई पूर्ण कळा दासी जनी पाहे डोळा. दळो कांडू खेळू सर्व पाप ताप जाळू. सर्व जीवामध्ये पाहू एक आम्ही होऊनी राहू. जनी म्हणे ब्रह्म हो ऐसे सर्वा घटी पाहू. चरण विठोबाचे देखिले साही रिपू हरपली. नाही नाही म्हणती आम्ही सांगसी त्या लागू कामी. नाही तरी जाऊ देशी जनी नामयाची दासी. वैराग्य अभिमाने फिरविले जाते. म्हणून याते भाव खुंटा. संचित मातृका वैरणी घातली. अव्यक्ती दळिली व्यक्ताव्यक्त नामरूपादी. दळिले सर्व पीठ भरी देव पंढरीचा. नवल हा देव बैसला दळणी. नाही केली जणी नामयाची. भ्रांती माझे मन प्रपंची गुंतले. श्रवण मनन होऊनी ठेले. बापे बोधिले बापे बोधिले. बोधुनी कैसी तद्रूप झाले. निज ध्यासे कैसा अवघाती सापडला. की विश्वरूपी देखिला बाह्यानो. नामयाची जनी स्वयंबोध झाला. अवघाची कुशीला ठाव देखा. संत महानुभाव येती दिगंबर. नम्रतेचे घर विरळा जाणे. निवाले मी पण ते जे ठाई नाही. सोहम शब्द सोयी तेथे कैची. पाहता कोण दाविता कोण. पाहता दाविता हे कोण विरळा जाणे. नामयाची जनी वस्तू पै झाली. अवघ्यासी बुडाली परब्रह्मी. त्या वैष्णवांच्या माता तो नेणे देवताता. तिही कर्मे हे पुसिले. अकर्म समूळ नाहीसे केले. कानाचा हो कान झाले धरून या ध्यान. डोळियाचा हो डोळा
करुणी झाले प्रेम सोहळा, तोही वसे नरदेही जनी दासी वंदी पाळी. देह भाव पूर्ण जाय तेव्हा हे धैर्य सुख होय, तया निद्रे निजले भाव जागृती नाही आले, ऐसी विश्रांती लाधली आनंद कळा संचरली. तेथे सर्वांग सुखी झाले लिंग देह विसरले, त्या एकी एक होता दासी जनी नाही आता. जोड झाली रे शिवाशी भ्रांत फिटली जीवाची, आनंदाची आनंदला आनंद बोधाची बोधला, आनंदाची लहरी उठी ब्रह्मानंद गिळिला पोटी. एकपण जेथे पाही तेथे विज्ञप्ती उरली नाही, ऐसी सद्गुरूची करणी दासी जनी विठ्ठल चरणी. बाई मी लिहिणे शिकले सद्गुरु रायापाशी, ब्रह्मी झाला जो उल्लेख तोचे नादाकार देख. पुढे ओंकाराची रेख तुर्या म्हणावे तिसी, माया महतत्वाचे सुभर तीन पाचाचा प्रकार. पुढे 25चा भार गणती केली 36, 12, 16, 21 हजार आणिक 600चा उबार. माप चाले सोहंकार ओळखिले 52 मात्रेसी. 4 खोल्या 4 घरी, 4 पुरुष 4 नारी. ओळखुनी सर्वासी अंतरी, राहिले 5व्या पासी. 5 शहाणे 5 मूर्ख, 5 चाळक असती देख. 5 दरवडे खोर आणिक, ओळखिले दोघांसी. एक बीजाचा अंकुर, होय वृक्षासी विस्तार. शाखा पत्रे फळ फुलाभार, बीजा पोटी सामावे. कातीण तंतुशी काढून, वरी क्रीडा करीती जाण. शेवटी तंतुशी गिळून, एकटी राहे अपैसी. वेदशास्त्र आणि पुराणा, याचा अर्थ आणि तामना. कनके नगाच्या भूषणा, अनुभव वाटे जीवासी. नामदेवाच्या प्रतापात, श्री विठोबाचा हात. जनी म्हणे केली मात, पुसा ज्ञानेश्वरासी. नम्रते विण योग्यता मिरविती, ते केली पावती ब्रह्मसुख. लटिके नेत्र लावूनी ध्यान पै करीती, ते केवी पावती केशवाते. एक
एक संत म्हणविती नग्न पै हिंडती अंतरीची स्थिती खडबड झालेपणाचे गुण दिसताती सगुण वस्तू ते आपण कोणी ठेली सागरी गंगा मिळून गेली जैसी परतो नितीयसी नाम नाही नाम याची जनी निर्गुणी बोधिली ठेवा जो लाधली पांडुरंग शब्दाचे ब्रह्म लौकिकी हो दिशे जैसे ते फासे मैंदांचे ज्ञानी तो कोण विज्ञानी तो कोण दोहींचा आपण साक्षभूत स्वय सुखे झाला आपणा ते विसरला तो योगी राहिला नाही येथे नामयाची जणी सागरी राहिली परतोनी मूळी केवी जाय अखंडित ध्यानी पांडुरंग जपेवाणी पांडुरंग नाम जप हिची माझे महातप ऐसे आले प्रत्ययासी सहजतेने तत्वमसी पावलिया हो स्वपद सहज विराला तो शब्द संदेह अवघाची पिटला जणी म्हणे उदय झाला देव खाते देव पिते देवावरी मी निजते देव देते देव घेते देवासवे व्यवहारिते देव येथे देव तेथे देवाविणे नाही रीते जनी म्हणे विठाबाई भरून उरले अंतर्बाही श्रीमूर्ती असे बिंबली तरी हे देहस्थिती पालटली धन्य माझा इह जन्म हृदयी विठोबाचे नाम तृष्णा आणि आशा पळून गेल्या दाही दिशा जनी म्हणे नामा पाहे द्वारी विठ्ठल उभा आहे जनी दृष्टी पाहे जिकडे तिकडे हरी आहे मग म्हणे ओ देवासी तुमच्या नामयाची दासी नामयाचा प्रसाद झाला जनीला आनंद धरीला पंढरीचा चोर गळा बांधून या दोर हृदय बंदीखाना केला आत विठ्ठल कोंडीला शब्द केली जडाजुडी विठ्ठल पायी घातली बेडी सोहम शब्दाचा मारा केला विठ्ठल काकुलती आला जनी म्हणे बा विठ्ठला जीवे न सोडी मी तुला झाली पूर्ण कृपा आहे ऐसा पूर जो का पाहे ऐसा पूर जो का पाहे गुरुपुत्र तोची होये
पूर्णपदी जो स्थापिला, जनी म्हणे धन्य झाला. नित्य हाताने वारावे, हृदयांतरी प्रेरित जावे, ऐसा स्वरूपाचा पूर आला असे नेत्रावर. स्वरूपाचा पूर आला, पाहता डोळा झाकुळला, जनी म्हणे ऐसा पूर पाहे तोची रघुवीर. गगन सर्वत्र तत्वता, त्यासी चिखल लावू जाता, तैसा जाण पांडुरंग, भोग भोगुनी निसंग. सिद्ध सनकादिक, गण गंधर्व अनेक, जैसी वांझेची संतती, तैसी संसार उत्पत्ती. तेथे कैचे धरिसी ध्यान, दासी जनी ब्रह्मपूर्ण. काळाची लेख नाही ब्रह्मा विष्णू मुख्य, युगा एक लव झडे, तोही नसरे काळा पुढे. अविद्येने नवल केले, मिथ्या देह सत्य केले, महिपाळ स्वर्गपाळ, तेही ग्रासले समूळ. वर्म चुकली बापुडी, दासी जनी विठ्ठल जोडी. रक्तवर्ण त्रिकुट स्नान, श्रीहाट पाहे श्वेतवर्ण, श्यामवर्ण ते गोल्हाट, निळबिंदू औट पीठ. वरी भ्रमर गुंफा पाहे, दशमद्वारी गुरु आहे. नवद्वारा ते भेदुनी, दशमद्वारी गेली जनी. शून्यावरी शून्य पाहे, तयावरी शून्य आहे. प्रथम शून्य रक्तवर्ण, त्याचे नाव अधशून्य. ऊर्ध्व शून्य श्वेतवर्ण, मध्य शून्य श्यामवर्ण, महाशून्य वर्ण नीळ. त्यात स्वरूप केवळ, अनुहात घंटा श्रवणी. ऐकुनी विस्मित झाली जनी. ज्योत पहा चमकली, काय सांगू त्याची बोली. प्रवृत्ती निवृत्ती दोघी जणी, लीन होती त्याच्या चरणी. परापश्यंती मध्यमा, वैखरीची झाली सीमा. चारी वाचा कुंठित जाहली, सोहम ज्योत प्रकाशली. ज्योत परब्रह्मी जाणा, जनी म्हणे निरंजना. ज्योत परब्रह्मी होया, खेचरी दर्पणीने पाहे. इडा पिंगळा सुषुम्ना, तिन्ही पाहे हृदय भुवना. हळूहळू रीघ करी, सूक्ष्म हृदय अंतरी. हृदय कमळावरी जासी, जनी म्हणे मुक्त होशी.
नाही आकाश घडणी पहा स्वरूपाची खाणी, स्वरूप हे अगोचर गुरु करीती गोचर, गोचर करिता ती जाणा दृष्टी दिसे निरंजना, नाही हात पाय त्यासी जनी म्हणे स्वरूपाशी। माझे मनी जे जे होते ते ते दिधले अनंते, देह नेवोनी विदेही केले शांती देवोनी मी पण नेले, मूळ नेले हे क्रोधाचे ठाणे केले विवेकाचे, निजपदी दिधला ठाव जनी म्हणे दाता देव। पहिली माझी ओवी ओवीन जगत्र गायीन पवित्र पांडुरंग, दुसरी माझी ओवी दुजा नाही कोठे जनिवनी भेटे पांडुरंग, तिसरी माझी ओवी तिजा नाही ठाव अवघाची देव पांडुरंग, चवथी माझी ओवी वैरिले दळन गायीन निधान पांडुरंग, पाचवी माझी ओवी माझी या माहेरा राही निरंतर पांडुरंग, सहावी माझी ओवी सहाही शिनले गुरुमूर्ती भेटले पांडुरंग, सातवी माझी ओवी आठवे वेळोवेळा देखिला म्या डोळा पांडुरंग, आठवी माझी ओवी 28 युगे उभा चंद्रभागे पांडुरंग, नववी माझी ओवी संपले दळण चुकवी मरण पांडुरंग, 10वी माझी ओवी 10 अवतारी जनी संसारी पांडुरंग, सुंदर माझे जाते गे फिरे बहुतेके, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला, जीव शिव दोन्ही खुंटे गे प्रपंचाचे नेटे गे, लावून पाची बोटे गे तू ये रे बा विठ्ठला, सासू आणि सासरा दीर तो तिसरा, ओव्या गाऊ भ्रतारा तू ये रे बा विठ्ठला, 12-16 गडनी अवघ्या कामिनी, ओव्या गाऊ बैसुनी तू ये रे बा विठ्ठला, प्रपंच दळण दळिले पीठ भरिले, सासू पुढे ठेविले तू ये रे बा विठ्ठला, सत्वाचे आधन ठेविले पुण्य वैरिले, पाप ते उतू गेले तू ये रे बा विठ्ठला, जनी जाते गाईल कीर्त राहील, थोडासा लाभ होईल तू ये रे बा विठ्ठला, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला, नामदेव जनाबाई नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई नामदेव जनाबाई। श्री विठ्ठल श्री संत जनाबाईंचा निश्चय। दळिता कांडिता
तुझ गायीन अनंता। न विसंबेक्षण भरी तुझे नाम गा मुरारी। नित्य हाची कारभार मुखी हरी निरंतर। माय बाप बंधू बहिणी तू बा सखा चक्रपाणी। लक्ष लागले चरणासी म्हणे नाम याची दासी। चला पंढरीसी जाऊ रखुमा देवीवर पाहू। हाती टाळी मुखी हरी नाम गाऊ महाद्वारी। स्नान करू भीवरेसी पुंडलिका पायापाशी। डोळे भरून पाहू देवा तेणे विसरू देह भावा। ऐसा निश्चय करुनी म्हणे नाम याची जनी। जनी म्हणे नाम यासी चला जाऊ पंढरीसी। आला विषयाचा कंटाळा जाऊ भेटू त्या गोपाळा। आवडीने जग जेठी गळा घालून या मिठी। आवडीने गुजकानी म्हणे नाम याची जनी। जात्यावरील गीतासी दळण मिशे गोविंदासी। देह बुद्धीचे वैरण बरवाकण हो निसून। नामाचा हो कोळी गुरु आज्ञे ते मी पाळी। मज भरवसा नामयाचा गजर दासी जनीचा। तुझा लोभ नाही देवा तुझी करीना मी सेवा। नाही अंगी थोरपण मिथ्या धरिसी गुमान। रागा येऊनी काय करिसी तुझे बळ आम्हा पाशी। नाही सामर्थ्य तुझ हरी जनी म्हणे धरिली चोरी। तुझे चरणी घालीन मिठी चाड नाही रे वैकुंठी। सर्व भावे गायीन नाम सखा तुझी आत्मा राम। नित्य पाय वंदिन माथा तेणे नासे भव भय व्यथा। रूप न्याहाळीन दृष्टी सर्व सुखे सांगेन गोष्टी। दीनानाथा चक्रपाणी दासी जनी लावी ध्यानी। आता भीत नाही देवा आदि अंत तुझा ठावा। झाले नामाचे निबळकट तेणे वैकुंठ पायवाट। ज्ञान वैराग्य विवेक बळे ते तव आम्हा सवे खेळे।
दया क्षमा आम्हा पुढे, जनी म्हणे झाले वेडे. माझे चित्त तुझे पायी, ठेवी वेळोवेळा डोई. मुखी उच्चार नामाचा, काया मने जीवे वाचा. धरणे ते ऐसे धरू, जणी म्हणे विठ्ठल स्मरू. आम्ही पातकांच्या राशी, आलो तुझ्या पायापाशी. मना येईल ते तू करी, आता तारी अथवा मारी. जनी म्हणे सृष्टीवरी, एक अससी तू बाहरी. मनाला गोहाची धंदा, रामकृष्ण हरी गोविंदा. जिव्हे करू नित्य नेम, सदा विठोबाचे नाम. नामामध्ये नामसार, जप करी निरंतर. म्हणे जनी राम म्हणा, मंत्र सकळ हा जाणा. स्मरण ते हेच करू, वाचे राम राम स्मरू. आणिक न करू ते काम, वाचे धरू हाची नेम. सुकृताचे फळ, जनी म्हणे हे केवळ. मनामागे मन लावू, तेथे सर्व सुख पाहू. मग आम्हा काय उणे, दया करी नारायण. जणी म्हणे ऐसे मन, करू देवा हो आधीन. सत्व रजतमे असे हे बांधिले, शरीर दृढ झाले अहंकारे. सांडी अहंकार धरी दृढ भाव, हृदयी पंढरी राव धरोनिया. नाम याची जनी भक्तीसी भुलली, ते चरणी राहिली विठोबाचे. नित्य सारू हरी कथा, तेथे काळ काय आता. वनवासी का धाडिले, कृपाळे बाहो विठ्ठले. आशा मनशा तृषा तिन्ही, ह्या तो ठेविल्या बांधोनी. काम क्रोध विषय झाले, हे तो मोहोनी राहिले. अवलोकोनी कृपा दृष्टी, जनी म्हणे देई भेटी. करू हरीचे कीर्तन, गाऊ निर्मळ ते गुण. सदा धरू संत संग, मुखी म्हणू पांडुरंग. करू जनावरी कृपा, राम नाम म्हणू लोका. जनी म्हणे कीर्ती करू, नाम बळकट धरू. आनंदाचे डोही, जो का मूळ झाला नाही. कीर्तने जन्मला
हरिभक्तीने शिंपिला। आळवितसे अंतवरी वाचा नाम लाहो करी। समूळ झाला नाही देहजनी विठ्ठल पायी। मी तो समर्थाची दासी मिठी घालीन पायासी। हाची माझा दृढ भाव करीन नामाचा उत्सव। आम्हा दासीस हे काम मुखी विठ्ठल हरिनाम। सर्व सुख पायलोळे जनी संगे विठ्ठल बोले। नाम याचे ठेवणे जनी सलाधले। धन सापडले विटेवरी। धन्य माझा जन्म धन्य माझा वंश। धन्य विष्णुदास स्वामी माझा। कामधाम माझे विठोबाचे पाय। दिवस निशी पाहे हारपली। माझ्या वडिलांचे दैवत तो हा पंढरीनाथ। तेने माझा आर्त पुरविला। संसारीचे सुख निघे माझे चित्ती। तरीच पुनरावृत्ती चुकविल्या। नामयाचे जनी आनंद पै झाला। हृदयी बिंबला पांडुरंग। धन्य ज्याचे चरणी गंगा ओघ झाला। मस्तकी धरिला उमाकांते। धुंडी ताते पाय शिणला तो ब्रह्मा। बोल ठेवी कर्मा आपुलिया। शुक सनकादिक फिरती हरिजन। नारदादी गाणे जयासाठी। ते चरण आम्हासी गवसले अनायासी। धन्य झाली दासी जनी म्हणे। डोईचा पदर आला खांद्यावरी। भरल्या बाजारी जाईन मी। हाती घेईन टाळ खांद्यावरी विणा। आता मज मना कोण करी। पंढरीच्या पेठे मांडियेले पाल। मनगटावर तेल घाला तुम्ही। जनी म्हणे देवा मी झाले सवा। रिघाले केशवा घर तुझे। श्री विठ्ठल उपदेशपर। भक्ती भावे बळे गा देव। महाराज पंढरीराव। पंढरीसी जावे संत जना भेटावे। भक्ती आहे ज्याचे चित्ती। त्याला पावतो निश्चिती। भाव धरा मनी म्हणे नाम याची जनी। बांधून या हात गयावळ मारीती। दंड ते करीती मोक्षासाठी। गेले ते पितर मोक्षा लागी तुझे। आता देई माझे दक्षिणेसी। बापुडे केश बोडिती मिशी दाढी। मग दक्षिणा हिरडी खातसे हे। फार काय सांगो मेल्या विण मुक्ती। नाही ते वांछिती स्वप्न सुख। अनंत जन्म मृत्यू
होता जैसे दुःख त्याहुनी विशेष आहे तेथे। भांबवले जन धावे आटा आटी सांडुनिया कोटी अनंत पद। न लगे गाळावे न लगे तळावे न लगे मरावे मुक्तीसाठी। मुक्ती लागे पाया जाऊनिया पाहे जीव जाता देह जनी नाही। धनियाचे पडपे गेला जीव जीवे नाही झाला। देही देह हारपले गेह गेहातीत झाले। झाला आश्रम आश्रमा जनी म्हणे धरा प्रेमा। झाली जगाची सीमा वस्तुभाव येर व्योमा। पहा हो अधिकारी नको असोनी भिकारी। पटतंतुचा घडला घट मृत्तिकेचा केला। पहा श्वान समची पंडित जनी म्हणे एकची मात। नाद पडे कानी मृग पैज घाली प्राणी। आवडी अंतरी गजमेला पडे गारी। चोख पाहे अंग दीपे नाडला पतंग। गोडी रस गळा मच्छ अडकला गळा। गंधे आली नेला म्हणे जनी तोची मेला। भृंगीची या अंगी कोणते हो बळ। शरीरे अनाढळ केली आळी। काय तिने तपमुद्रा धरियेली म्हणून या झाली भृंगी अंगे। अरे बा शहाणिया तैसा करी जप संत योगे पाप नाही होय। नामयाची जनी पिटीती डांगोरा संदेह न धरा करा पूजा। जहाज तारिले तारिले शेवटी उगमासी आले। भाव शिडासी लाविला नाम फरारा सोडिला। कथा भरियेले केणे घ्यारे नका दैन्यवाणे। एका मनाचा विसार आधी देऊनी निर्धार। केणे देतो फुकासाठी अर्थभूत व्हावे पोटी। अर्थभूत व्हारे जणी म्हणे केणे घ्यारे। हेचे देवांचे भजन सदा राहे समाधान। येर अवघे संसारिक इंद्रदेव ब्रह्मादिक। वरकडाचा पाड कीती जनी देवास बोलती। चोरा संगतीने गेला वाटे जाताना गवला। तैसी सांडुनिया भक्ती धरी विषयाची संगती। अग्नी सवे खेळे
नजळे तो परी पोळे, विश्वासला चोरा, जनी म्हणे घाला खरा. जगी विठ्ठल रुक्मिणी, तुम्ही अखंड स्मरा ध्यानी. मग तुझ काय उणे, झाले सोय रे त्रिभुवने. साराचे जे सार, भवसिंधू उतरी पार. मन ठेवूनी चरणी, म्हणे नाम याची जनी. सुखे संसार करावा, माझी विठ्ठल आठवावा. असोनिया देही, छाया पुरुष जैसा पाही. जैसा सूर्य घटाकाशी, तैसी देही जनिदासी. अंगिल्याला शांती दया क्षमा सर्वाभूती. तेथे जाऊन पाहे देवा, ब्रह्मादिक करीती सेवा. आवडी असे पै कीर्तनी, लवे संतांचे चरणी. जैसी दया पुत्रावरी, तेची पाहे चराचरी. बहु अपराध केला, म्हणे जनी तो रक्षिला. मृदू आहे पाणी, वज्रमानी ऐसे लोणी. क्षमा ऐसी जीवी, क्रोधभूत हे पृथ्वी. गंधमाती सरी, करुणी आपुली कस्तुरी. गुणदोष मना नाणी, म्हणे बहिरी होय जनी. आपणची सारा, पाहावे की नारी नरा. पटाकारणे हे जनी, पांडुरंग तंतु मानी. भावे विण भजले, भिवूनिया झाकी डोळे. म्हणे काय पाहू येथे, भिन्न नव्हे वस्तू जेथे. भिन्ना भिन्न नाही मनी, म्हणे नाम याची जनी. संत आले महाद्वारी, चोर पडले देवावरी. नवल जाहाले पंढरपुरी, अखंड बैसे दासी घरी. जगामध्ये कीर्ती झाली, दासी जनी प्रगटली. संत आले दारवंटा, आपण वाजवतो घंटा. या पाशी देव नाही, ऐसे जाणलवलाही. करी दंभाची जो पूजा, नाही संताहुनी दुजा. न करी संतासी नमन, देवा नाही समाधान. अहंकाराची हे करणी, व्यर्थ झाले म्हणे जनी. ज्ञानदेव म्हणे नामदेवा प्रती. ऐकावी विनंती एक माझे, पृथ्वीचे हे तीर्थ करावे अंतरी. पाहावे महंत साधू संत,
जीवनमुक्त तुझ नाही काही काज, इच्छा आहे मज साठी यावे। नामदेव म्हणे पुसावे विठ्ठला, आज्ञा देता मला मीही येतो। जनी म्हणे ऐसे बोलोनिया नामा, गेले निज धामा राऊळासी। वैष्णवांचा राव सखा ज्ञानदेव, निवृत्तीचा भाव उघड दावी। वैराग्य शिरोमणी वैष्णव अग्रणी, ते माय बहिणी मुक्ताबाई। राजाई गोणाई आणि नामदेव, वैष्णवांचा राव म्हणवी तसे। त्यासी त्रिभुवन सोवळे वर्तन, सदा काळ वाचे वनमाळी अखंडित। धैर्याचे संबळी ज्ञानाने संपुष्टी, पाऊले गोमटी विठ्ठलाची। आवडीच्या तुलसी वाहिल्यावरी, धूप दीप सारी जाळीला। सुमन सोहम चंदनाचा लेपू, अलक्ष तो दीपू जळीला। तो अतीत स्वार्थभूत भक्त, अखंड विरक्त डोलताती। तंतुतंत जाणा म्हणून या, अखंड स्मरणा करिता ती बाई। त्या वैष्णवांचे चरणी करा ओवाळणी, म्हणे दासी जनी शरीराची। नरहरी हिरण्यकश्यपास, तोची श्रीराम रावणास। द्वापारी कृष्ण मागदास, विठ्ठल कलियुगी भक्तास। तोची प्रल्हाद दुजा अंगद, तोची उद्धव भक्त प्रसिद्ध। तोची हा नामा भाग्य अगाध, विठ्ठल विहार जयासी। पद्मिनी दासी दैत्या घरी, तेची मंथरा कैकईचे घरी। तेची कुब्जा कंस अनुचरी, प्रस्तुत नामा घरी जनी नामे। एवं जन्मांतर पुरातन, विठ्ठला सांगे स्वमुखे करून। सत्य ज्ञानेश्वरा तुझी आण, म्हणून जनी वाहतसे। आक्रोशे ध्यानासी आणि पुरुषोत्तमा, पृथ्वीसी क्षमा उणी आणि। अखंडित शुद्ध असावे अंतर, लोणिया कठोर वाटे मनी। बोले ते वचन बहु हळुवट, सुमना अंगी दाट जड भार। नाम ते स्मरण अमृत संजीवनी, म्हणे दासी जनी हेची करा। आम्ही आणि संत, संत आणि आम्ही, सूर्य आणि रश्मी काय दोन। दीप आणि सारंग, सारंग आणि दीप, ध्यान आणि जप काय दोन। शांती आणि विरक्ती, विरक्ती आणि शांती, समाधान तृप्ती काय दोन। रोग आणि व्याधी, व्याधी आणि रोग, देह आणि अंग काय दोन। कान आणि श्रोत्र, श्रोत्र आणि कान, यश आणि मान काय दोन। देव आणि संत, संत आणि देव, म्हणे जनी भाव एक ऐसा। संत आणि देव मानी जो वेगळे,
तेने येथे आगळे केले दोष, माता ते वेगळी कुचते उरीचे, म्हणून या त्याचे मर्दन करी. पाप ते वेगळे पुण्य ते आगळे, म्हणून गरळे पितो मध. दिवस उगवता पाहू नये त्याते, जेणे हो संता ते द्वेषी येले. तयाचा विटाळ वाहे रजस्वला, म्हणे जनी चांडाळा बोलू नका. पाणी तेची मेघ, मेघ तेची पाणी, काय या दोन्ही पणी वेगळीक. माती तेची धूळ, धूळ तेची माती, भेंडा आणि भिंती काय दोन. साखरी गोडी, गोडी साखरेसी, थिजले तुपासी काय दोन्ही. डोळा ते बुबुळ, बुबुळ तो डोळा, शांती ज्ञान कळा काय भिन्न. वदन ते ओठ, ओठ ते वदन, क्षेम आलिंगन काय दोन. जिभ ते पडजिभ, पडजिभ ते जिभ, आशा आणि लोभ काय दोन. संततेची देव, देवतेची संत, मने जनी मात गोष्टी भिन्न. प्रपंची जोरडे, ब्रह्मवन त्याते जडे. ऐसा अखंडित ब्रह्मी, विठ्ठल जो कर्मा कर्मी. पुत्र देह ध्याय ध्यानी, कांता धनवो कामिनी. सिंधूसी सांडावा, जनी म्हणे गास दैवा. भजन करी महादेव, राम पूजी सदाशिव. दोघे देव एक पाही, तया ऐक्य दुजे नाही. शिवा रामा नाही भेद, ऐसे देव तेही सिद्ध. जनी म्हणे आत्मा एक, सर्व घटितो व्यापक. पतंग सुखावला भारी, उडी घाली दीपावरी. परितो देहांती मुकला, दोही पदार्थी नाडीला. विषयांचे संगती, बहु गेले अधोगती. ऐसे विषयाने भुलविले, जनी म्हणे वाया गेले. विवेकाची पेठ, उघडी पंढरीची वाट. तेथे नाही काही धोका, उठा उठी भेटे सखा. मरोनिया जावे, शरण विठोबासी व्हावे. म्हणे नामयाची जनी, देव करा ऐसा ऋणी. शरीर हे जायाचे, नश्वर आणि कांचे. म्हणाल जरी त्याचे काय काज. आंबरसे चोखीला, बीज साले सांडीला. पुढे तेने उभविला दुजा ऐकू. समूळ साल माया सांडूनिया दिजे. वरी अहम बीज जतन करा. ते बीज भाजोनी करावो वाळणी. संतांचे चरणी
समूळ देह, पुढे त्या बीजाची न करावी दुराशा, न धरावी आशा पुढिलांची। आहे नाही देह धरी ऐसा भाव, म्हणे जनी देव सहज होसी। नाना व्रत तपदान, मुखी हरी स्मरण, इथे असो द्यावा भाव, पुरवी अंतरीचे देव। हाची विश्वास धरुनी, कृपा करील चक्रपाणी। भक्तिभाव ज्याचा पुरा, त्यासी धाव तो सामोरा। लक्ष लावा पायापाशी, म्हणे नाम याची दासी। परेचे अंतर जाणल्याची खूण, सदा ब्रह्म जाण नारायण। तया पलीकडे शून्याचे देऊळ, पुसुनिया स्थळ दावी आता। तया पलीकडे नाग कुर्म दोन्ही, ब्रह्मरुद्रमणी भेदुनिया। तया पलीकडे मौनाचे शिखर, मस्तकी हा थोर मेरुमणी। जनी गेली तेथे फिरली माघारी, सत्य म्हणे हरी मीची आता। परामावळली वृत्ती चाळवली, विश्रांतीसी आली माय सखी। मी तो काही नेणे दारवंट्या लागुनी, पाहताना जगी मी हारपले। मजला कळेना घातले अंजन, नेले की निधान ब्रह्मरंध्री। आणूहुनी लहान पोकळीचा देठ, तया माझी भेटे जीवलग। जनी गेली तेथे उघडली वेळा, कोटी सूर्य कळा जन्मा आली। चैतन्याचे डोळे उघडले आजी, ब्रह्ममय झाले जी एक रूप। हे लावला पर झाले नामारंभ, जीवे तो पतंग ज्योती झाली। खुंटली हे मती ठक पडे मना, नारायण जाणा उभा राहे। विराले निजाला पडिले मोहना, पांडुरंग झाला मीचे आता। जनी आणुहुनी मौनाचे मस्तकी, भरे तिही लोकी नारायणा। राजराजेश्वरी अंबा, राजराजेश्वरी। अहो अहो अंबाबाई, जीव प्राण तुझे पायी। तुझ्या नामाचा महिमा, वर्णू न शके वेद ब्रह्मा। मज घेतले पदरी, टाकू नको माते दुरी। कृपाळू तू माऊली, चित्त द्यावे बोबड्या बोली। तुझे कृपेचे अंकित, बोलिले हे मी उचित। जनी म्हणे मापक अंबा, विचरे चराचर हो अंबा। लोह झाले सोने परिसाचे निअंगे, तैसा पांडुरंग झाला मज। युगानुयुगी मी तुझी केली सेवा, मोकलीसी देवा धन्य तुझी
केली जीवासाठी ठाऊक तुम्हाला जाणून विठ्ठला नेणसी तू जनी म्हणे जोडी जन्मोजन्मी माझी भीड तुझी देवा राखियेली शूराचे ते शस्त्र कृपणाचे धन विध्वंसिल्या प्राण हातानये गजमाथा मोती सर्पाचा तो मान गेली आहे प्राण हातानये सिंहाचे ते नख पतिव्रतेचे स्तन गेली आहे प्राण हातानये विराल्या वाचून देह अहंभाव जनी म्हणे देव हातानये संसारी निधान लाधले जना सद्गुरु चरणा सेवी बापा काया वाचा मन तयास देऊ वस्तू मागून घेऊ अगोचर ते गोचर नव्हे जाण गुरु कृपे वीण इरविते आपणा माझी आहे असता सम्यक परिजना चुकामुक भुलली निष्टंक मंत्र तंत्रे माळवेष्टन करी टपोर घेती शिरी नेमाष्टोत्तरी करिता ती जो माळ करविता वाचेसी वदविता तया हृदयस्था नेणे कोणी सोहम आत्मा प्रगट जो दाखवी वाट सद्गुरु वरिष्ठ तोची जाणा तया उत्तीर्णता व्हावया पदार्था न देखो सर्वथा जनी म्हणे कीर्तनासी जाता मार्गी टाकी पाय अश्वमेध होय फळतया ओखद तरी तेथे घडे हिंसा जन्मवेद भाषा वेदापाशी गंगा वाराणसी धरोनी पदरी चालली से नारी दोहीकडे आमच्या बापाची ऐकावया कीर्ती जाऊ म्हणून घेती ऐक्य कथी कीर्तनाशी जावे कैसे कोणे परी असू द्या अंतरी गोष्ट हित वराडी धावे जैसा प्रयोजनी तान्हेले ते पाणी पुसावया व्याकुळते एक चुकले बाळक त्या धावे शोके हाका मारी ऐसी कथे जाता गंगा त्या चरणी म्हणे दासी जनी भाक मानी कीर्तनाचा रस आवडे नरासी लागते पायासी मुक्तिचारी वारी पंढरीची निश्चय म्या केला वारकरी झाला पंढरीचा मोक्षाचा जो मोक्ष मुक्तीची जे मुक्ती जनी म्हणे किती सांगू फार